आमदार झाल्यानंतर आपण बरोबर बोललात, जे प्रास्ताविक करत होते की हे पहिल्यांदाच येण्याचं योग, आपल्या सगळ्यांना भेटण्याचा योग ह्या निमित्ताने आला. मागच्या 11 महिन्यामध्ये ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, काय भजनावर ते जास्त बोलू शकतात, मी जास्त भजनावर बोलू शकत नाही, आपली भजनं वेगळी असतात. पण मागच्या 11 महिन्यापासून जे आमदार म्हणून आपण सगळ्यांनी जे निवडून दिलं, ज्यांनी मतं दिली त्यांचे आभार, ज्यांनी नाही मतं दिली त्यांचे आभार. पण काही जरी असलं तरी आज आमदार या नात्याने आपल्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. एक वेगळ्या जबाबदारीमध्ये आज ही 11 महिने गेले. प्रशासनामध्ये, सरकारमध्ये घटक पक्ष म्हणून आपण इथे काम करत असताना एक आमदारांनी काय काम करावं, आमदाराचे विषय कुठले असतात, प्रशासनावर कसा प्रभाव ठेवायचा, हे राणे साहेबांनी जरी संस्कार शिकवले असले तरी माझा प्रयत्न तोच राहिला की जास्तीत जास्त निधी हा आपल्या मतदारसंघात कसा वळेल याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केले.